मी आज महायुतीचा उमेदवार म्हणून आज मी इकडे फॉर्म भरलेला आहे। आज कणकवली देवगड मतदारसंघाचे आमदार सुद्धा फॉर्म भरणार आहेत। आम्ही सगळे त्यांच्या रॅलीला जाणार आहोत, तिकडे सभा होणार आहे, म्हणून आम्ही इकडे फक्त फॉर्म भरला। शक्ती प्रदर्शन आम्हाला तसं करायची गरज नाही। आमच्याबरोबर जनता आहे, आम्ही सातत्याने त्यांच्याबरोबर असतो। आजच्या दिवशी फॉर्म भरलेला आहे महायुतीचा उमेदवार म्हणून। मी माझ्या सगळ्या नेत्यांचा आभार व्यक्त करतो। सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब, सन्मान्य नारायण राणे साहेब, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, सन्मान्य दीपकजी केसरकर साहेब आणि आमचे सर्वच महायुतीचे नेते, त्याच्यामध्ये रिपाईचे नेते आहेत। मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की आजपर्यंत मी फक्त लोकसभेचे फॉर्म भरत आलो। आज मला माझ्या नेत्यांनी संधी दिली विधानसभेचा फॉर्म भरण्याचा। मी अगोदरही सांगितलेलं आहे, मला जनतेची सेवा करायची आहे, मला इकडचे प्रश्न सोडवायचे आहेत। 10 वर्षापासून हा मतदारसंघ ओसाड पडलेला आहे। 21व्या शतकातला हा मतदारसंघ असावा दिसावा म्हणून माझा हा प्रयत्न आहे। कोणावरही टीका न करता ही निवडणूक अतिशय शांततेने पार पाडावी अशी आमची इच्छा आहे। आणि ह्या मातीसाठी जी तळमळ आहे, कारण की ह्या मातीने आमच्या राणे कुटुंबाला अनेक पदं दिली। मला 28व्या वयात खासदार केलं। उभ्या आयुष्यात मी ह्या मातीचे ऋण आम्ही कधी विसरू शकत नाही। म्हणून ह्या मातीतच काम करायचं, इकडच्या लोकांची सेवा करायची, एवढंच फक्त ध्यानात ठेवून मी 2 पराभव झाल्यानंतरसुद्धा मी लोकांशी संपर्क ठेवला, लोकांनी माझ्याशी संपर्क ठेवला। एक नातं अजून घट्ट झालं या 10 वर्षामध्ये आणि म्हणून मी आपल्याही पत्रकार बांधवांचेही मी आभार व्यक्त करतो। आपणही मला सातत्याने खूप सहकार्य केलं, मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो। आज या निमित्ताने एवढंच सांगतो, मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे। आपण सातत्याने आशीर्वाद ठेवलेला आहात, असंच आपण आशीर्वाद पुढे ठेवावं, माझ्या सगळ्या नेत्यांनी माझ्यावर ठेवावा एवढीच फक्त विनंती करतो आणि इथेच थांबतो। आता कार्यकर्ता आहे। साहेबांनी जे भाषणामध्ये लीड ज्याचा उल्लेख केला ते मी मिळवायचा प्रयत्न करेन। मी जनतेला गृहीत न धरता, त्यांचा आदर सन्मान करता, जेवढं काय करता येईल, जेवढी मतं मिळवता येतील, माझी भावना, माझं काम जर लोकांना पटत असेल तर मोठ्या मताधिक्याने माझा विजय होईल असं मला वाटतं। म्हणून मी ते जनतेवर सोडलेलं आहे की जनतेने किती मतांनी मला निवडून द्यावं। आज उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी तुम्ही रामेश्वराच्या चरणी लीन झाला, कुडाळेश्वरच्या चरणी लीन झाला, काय मागणं आहे? मला तसं देवानी सगळंच दिलं, पण जसं मी अगोदर बोललो, मला कुडाळ मालवणच्या जनतेची सेवा करण्याची परत एकदा संधी, उमेदवारी मला जी मिळाली ती संधीमध्ये त्याचं रूपांतर व्हावं आणि मला येणाऱ्या काळामध्ये कुडाळ मालवण आणि सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्राची पर्यायाने सेवा करण्याची संधी मिळावी एवढीच फक्त या निमित्ताने मी प्रार्थना करतो।